dear students, let me see the third type of the cell division, that is called as the meiosis. So what's the meiosis? I think so all of you understand the mitosis, which we already studied in the last video. आतापर्यंत आपण अमायटोसिस हा फर्स्ट टाइप स्टडी केला, सेकंड आपण मायटोसिस स्टडी केला आणि मायटोसिस जर तुम्हाला समजला असेल 100% तर मियोसिस तुम्हाला 2 सेकंदामध्ये समजेल. कारण मायटोसिस मध्ये काय होतं, मायटोसिस मध्ये पहिली जी डिव्हिजन होती ती होती कॅरियोकायनेसिस आणि सेकंड होती सायटोकायनेसिस. कॅरियोकायनेसिस मध्ये परत 4 फेजेस होत्या, प्रोफेज, मेटाफेज, एनाफेज आणि द टीलोफेज. टीलोफेज झाल्यानंतर एका सेल मध्ये 2 न्यूक्लियस मिळालेले. ती टीलोफेज ही लास्ट फेज होती कॅरियोकायनेसिस. टीलोफेज कंप्लीट झाल्यानंतर ती सेल कोणत्या फेज मध्ये गेलेली आहे, ती सेल सायटोकायनेसिस फेज मध्ये गेली आणि सायटोकायनेसिसच्या एंडला आपल्याला 2 डॉटर सेल्स मिळाल्या. ओके, म्हणजे सेलचा जो सिक्वेन्स आहे, कॅरियोकायनेसिसचा जो सिक्वेन्स आहे तोच सिक्वेन्स हा मियोसिस मध्ये असणार आहे. आता मियोसिस मध्ये मी पहिल्यांदा तुम्हाला लेआउट सांगते, म्हणजे तुम्हाला ती जी कन्सेप्ट आहे ती लवकर समजेल. फर्स्ट मियोसिस, the meiosis it is divided it into the 2 type. First one is a meiosis 1 and the second one is a meiosis second. Okay, आता मियोसिसला कोणत्या प्रकारची डिव्हिजन म्हटली जाते, तर त्याला रिडक्शन डिव्हिजन असंही म्हटलं जातं आणि मायटोसिसला इक्वेशनल डिव्हिजन म्हटलं जातं. ओके, इट इज कॉल्ड ॲज द रिडक्शनल डिव्हिजन. ओके, म्हणजे या ठिकाणी क्रोमोझोम्स नंबर्स जे होते ते रिड्यूस टू हाफ म्हणजे कमी होणार आहेत. ओके, हाफ होणार आहेत. मग मियोसिस फर्स्ट जी आहे, फर्स्ट टाइप, यामध्ये पण मियोसिस फर्स्ट होण्याच्या पहिले ही सेल कोणत्या फेज मध्ये जाणार आहे, ही सेल साहजिकच कोणत्या फेज मध्ये जाणार आहे. येस, ऑल ऑफ यू नो इट इज एंटर्ड इट इनटू द इंटरफेज. मीन्स द सेल इज नाउ रेडी to enters it into which phase, that is a meiosis phase. म्हणजे मियोसिसच्या सुरुवातीला ती सेल इंटरफेज मध्ये जाणार आहे, ती सेल डिव्हिजन साठी प्रिपेअर होणार आहे, रेडी होणार आहे. by increasing, by doubling the number of the DNA, number of the doubling the RNA as well as the protein, the cell is now ready to enters it into the meiosis first. आता मियोसिस फर्स्ट मध्ये परत किती टाइप्स आहेत, जसे मायटोसिस मध्ये होते तसेच मियोसिस मध्ये आहे. म्हणजे फर्स्ट आहे कॅरियोकायनेसिस फर्स्ट. ओके, आणि सेकंड आहे सायटोकायनेसिस फर्स्ट. लक्षात आलं तुम्हाला, कॅरियोकायनेसिस फर्स्ट अँड द सायटोकायनेसिस फर्स्ट. दिस वर्ड, फर्स्ट वर्ड इज व्हेरी इम्पॉर्टंट. कॅरियोकायनेसिस फर्स्ट मध्ये परत किती फेजेस होत्या, मायटोसिस मध्ये 4 फेजेस होती. पहिली फेज होती प्रोफेज. ओके, प्रोफेज, पण इथे काय लिहिणार आहे आपण, फर्स्ट. त्यानंतर प्रोफेज नंतर कोणती होती, मेटाफेज फर्स्ट. नंतर कोणती होती, एनाफेज फर्स्ट. ओके, आणि लास्ट काय आहे, टीलोफेज फर्स्ट. टीलोफेज फर्स्ट कंप्लीट झाल्यानंतर ती सेल कोणत्या फेज मध्ये जाणार आहे, सायटोकायनेसिस फर्स्ट मध्ये. सायटोकायनेसिसच्या फर्स्ट मध्ये गेल्यानंतर तिथे किती डॉटर सेल मिळणार आहेत, 2 डॉटर सेल मिळणार आहेत. ओके, किती डॉटर सेल मिळाले आहेत, इथे 2 डॉटर सेल मिळाले आहेत. त्या 2 डॉटर सेल कोणत्या फेज मध्ये जाणार आहेत, आता त्या 2 डॉटर सेल ह्या मियोसिस सेकंड फेज मध्ये जाणार आहेत. मग मियोसिस सेकंडच्या परत किती फेजेस होणार आहेत, 2 फेजेस होणार आहे. पहिली कोणती आहे, कॅरियोकायनेसिस, कॅरियोकायनेसिस सेकंड. ओके, आणि नंतर कोणती आहे, नंतर कोणती आहे, येस, ऑल ऑफ यू नो इट इज अ सायटोकायनेसिस सेकंड. मग कॅरियोकायनेसिस सेकंड मध्ये परत किती फेजेस येणार आहेत, 4 फेजेस येणार आहेत. पहिली कोणती आहे, प्रोफेज सेकंड, मेटाफेज सेकंड, एनाफेज सेकंड and the telophase second. Which word is important, that is the second word is important. And after completing the telophase second, म्हणजे मियोसिसच्या सुरुवातीला इथे किती सेल होत्या, 2 सेल होत्या. मियोसिस सेकंडला किती सेल होत्या, 2 सेल होत्या. म्हणजे टीलोफेजच्या शेवटी आपल्याला एका सेल मध्ये किती न्यूक्लियस मिळणार आहे, येस, हिअर द 2 न्यूक्लियस इज हिअर. म्हणजे टोटल किती सेल मिळाल्या, 2 सेल आहेत, पण न्यूक्लियस किती आहेत, 4 न्यूक्लियस आहेत.
ज्यावेळेस इथे 2 सेल 4 न्यूक्लियस कंडिशन फॉर्म होईल त्यावेळेस इथे एंड होणार आहे टेलोफेज सेकंडचा. टेलोफेज सेकंड नंतर ती सेल साहजिकच कोणत्या फेजमध्ये जाणार आहे, सेकंड टाईपमध्ये जाणार आहेत, म्हणजे सायटोकायनेसिस सेकंडमध्ये जाणार आहे. आणि सायटोकायनेसिस सेकंडमध्ये किती सेल मिळणार आहेत, 4 सेल मिळणार आहेत आणि 4 न्यूक्लियस मिळणार आहेत. ओके, all of you understand this layout? Okay, what is important here? The meiosis. Meiosis, it is completed throughout the 2 stages, which is the first stage, that is a meiosis first, and the second one is a meiosis second. In the meiosis first, the combination and the crossing over its occur. आता कॉम्बिनेशन आणि क्रॉसिंग ओव्हर कोणत्या फेज मध्ये होणार आहेत, हो ते हे मिओसिस फर्स्ट मध्ये होणार आहे. मिओसिस फर्स्ट मध्ये परत 5 फेजेस असतात. इट इज अ लॉंगेस्ट फेज. ओके, द फर्स्ट वन इन द मिओसिस फर्स्ट इट इज कॉल्ड ॲज द लिप्टोटीन. पहिली कोणती फेज आहे, लिप्टोटीन फेज आहे. इट इज कॉल्ड ॲज द लिप्टोटीन. ओके, सेकंड फेज it is called as the zygote. Second one, it is the zygote. Second one, it's a zygote. Okay, third one, it's a pachytene. Third one, it's a pachytene. And the next one, that is a fourth one, it is the diplotene. Fourth one, it's a diplotene. And the last one, it is called as the dikinesis. Okay, these are the 5 phases which is occurred in the prophase first. That is in the लिप्टोटीन the chromosomes it's a short and the thick. झायगोटीन मध्ये पेअरिंग होणार आहे, पॅचेटीन मध्ये क्रॉसिंग ओव्हर होणार आहे, डिप्लोटीन मध्ये चायस्मेटा फॉर्मेशन होणार आहे आणि डायकॅनेसिस मध्ये टर्मिनलायझेशन होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच प्रोफेज जी आहे मिओसिस फर्स्ट मधली, कॅरिओकायनेसिस फर्स्ट मधली प्रोफेज जी फर्स्ट आहे त्या ठिकाणी सिनॅप्सिस आणि क्रॉसिंग ओव्हर होतं. म्हणून इथे काय दिलेलं आहे, इन द मिओसिस फर्स्ट देयर इज द कॉम्बिनेशन अँड द क्रॉसिंग ओव्हर ऑकर्ड बिटवीन द होमोलोगस क्रोमोझोम. Thereafter those homologous chromosomes, that is the non-sister chromatid, are divided it into the 2 group. Thus the 2 haploid cell, there is a 2 haploid cells which is formed. So here the chromosome number it is reduced to here the half. Afterward the cell it is now entered it into the meiosis second. What happened in the meiosis second? In this stage the 2 haploid daughter cell which is formed at the end of the meiosis first, it is undergoes the next stage of division, that is a meiosis second. In the meiosis second, it's a same division like that of the mitosis. Means the in the prophase second, the chromosome it become the short and the thick. Centriole it is start moving towards the opposite pole. Then the nuclear membrane it is start disappear. Nucleolus it is start disappear. In the metaphase second, the chromosomes which is arranged which is moved towards the equatorial plane. In the anaphase, the sister chromatid is separated, and in the telophase there is a 2 daughter nuclei which is formed. And after the formation of the telophase, the cell is now ready to enter it into the cytokinesis second. So at the end of the cytokinesis, the 4 haploid daughter cells are formed and the 4 haploid nucleus is here. That is, there is a formation of the 4 cell at the end of the meiosis, but at the end of mitosis the 2 daughter cells are formed. Here what is important in case of the meiosis? meiosis मध्ये important काय आहे, meiosis मध्ये chromosomes संख्या जी आहे ती reduce to half होते, पण mitosis मध्ये जे chromosomes number होते ते सेम असणार आहे. जर आपल्याला मायटोसिस क्लिअरली समजलं असेल लास्ट व्हिडिओमध्ये तर आपल्याला मिओसिस लगेच समजेल, कारण इथे जे पॉइंट्स येणार आहे ते मायटोसिसचं आणि मायोसिसचं एक्सप्लेनेशन हे सेम असणार आहे. जर आपण मेटाफेज फर्स्ट कन्सिडर केली तर मेटाफेजमध्ये फर्स्ट इम्पॉर्टंट पार्ट काय होता, जे क्रोमोझोम्स होते ते इक्वेटोरियल प्लेनला अरेंज झाले
एनाफेज मध्ये काय झाले, होमोलॉगस chromosomes it is start to separated, it is start moving towards the opposite pole. ओके, टीलोफेज फर्स्ट मध्ये काय होणार आहे, न्यूक्लियर मेम्ब्रेन it is start to reappear, nucleolus it is start to reappear, spindle fiber it is degenerate and it is mixed it into the cytoplasm. So all of you understand, I think so, this meiosis division. The next one, it is a process of the gamete production. म्हणजे मिओसिस डिव्हिजन कुठे इन्व्हॉल्व होणार आहे, तर मिओसिस डिव्हिजन ही गॅमेट प्रोडक्शन मध्ये इन्व्हॉल्व होणार आहे. दॅट इज अ प्रोडक्शन ऑफ द मेल गॅमेट अँड द प्रोडक्शन ऑफ द फिमेल गॅमेट. ज्यावेळेस आपण थर्ड टॉपिक स्टडी करू, ओके, लाईफ प्रोसेसेस पार्ट 2, त्यामध्ये आपण मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम स्टडी करणार आहे. ज्यावेळेस आपण गॅमेट प्रोडक्शनचा विचार करू त्यावेळेस कोणते डिव्हिजन होणार आहे, त्या ठिकाणी मिओसिस डिव्हिजन होणार आहे. म्हणजेच गॅमेट प्रोडक्शनसाठी, स्पोर फॉर्मेशनसाठी कोणते डिव्हिजन इन्व्हॉल्व होत असते, तर त्या ठिकाणी मिओसिस डिव्हिजन इन्व्हॉल्व होत असते. दॅट इज द फॉर्मेशन ऑफ द 4 हॅप्लॉइड डॉटर सेल which is formed from the diploid mother cell. During this division, the crossing over occurred between the homologous chromosome. मी सुरुवातीला सांगितलं क्रॉसिंग ओव्हर कुठे होणार आहे, ते क्रॉसिंग ओव्हर हे प्रोफेज फर्स्ट मध्ये होणार आहे. कारण प्रोफेज फर्स्ट मध्ये किती स्टेजेस आहेत, तर प्रोफेज फर्स्ट मध्ये 5 स्टेजेस होत्या. पहिली होती लिप्टोटीन, दुसरी होती झायगोटीन, तिसरी होती पॅचेटीन, चौथी होती डिप्लोटीन आणि शेवटची 5वी होती ती होती डायकॅनासिस. म्हणजे क्रोमोझोम्स मध्ये क्रॉसिंग ओव्हर, एक्सचेंज ऑफ जेनेटिक मटेरियल, ओके, हा जो इम्पॉर्टंट प्रोसेस आहे, ही इम्पॉर्टंट प्रोसेस ही प्रोफेज फर्स्ट मध्ये होत असते, म्हणजेच मेयोसिस डिव्हिजन मध्ये होत असते. ड्यू टू दिस ऑल द 4 डॉटर सेल आर जेनेटिकली डिफरंट फ्रॉम द पॅरेंटल सेल. आणि त्याच्या मागचा रिझन काय आहे, रिकॉम्बिनेशन झाल्यामुळे जे डॉटर सेल फॉर्म झालेली आहे ती डॉटर सेल जेनेटिकली कशी असणार आहे, तर ती जेनेटिकली डिफरंट असणार आहे. पण मायटोसिस मध्ये तसं झालं आहे का, नाही. मायटोसिस मध्ये जी डॉटर सेल फॉर्म झाली आहे ती जेनेटिकली आयडेंटिकल आहे, आयडेंटिकल टू लाईक दॅट ऑफ द पॅरेंटल सेल. सो हिअर व्हॉट्स अ लेआउट, that is a karyokinesis. Karyokinesis first, karyokinesis first, it's a prophase first, metaphase first, anaphase first, telophase first, and then the cytokinesis first. After completing the cytokinesis first, the cell it is entered it into the prophase second, metaphase second, the chromosomes which is arranged at the equatorial plane, the sister chromatid it is start moving towards the opposite pole, it is occurred in the anaphase second, and in the telophase second there is a nuclear membrane, it is start to reappear, nucleolus it start to reappear, and the chromosome it become uncoiled. Then it is entered it into the cytokinesis second. Result is the formation of the 4 daughter cell. I think so all of you understand this meiosis division. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.